मी आज ना बटाट्याच्या काचऱ्या करणार आहे. काचऱ्या म्हणजे काय तर हे बघा, बटाट्याचे ना असे लहान लहान तुकडे करायचे, एकदम असे छोटे छोटे तुकडे करायचे. आणि ही अशी भाजी ना प्रवासाला बरी पडते. किंवा प्रवासाला आपण चपाती घेऊन जातो किंवा घावणे केले तर घावण्यासुद्धा खायला छान वाटते. आणि ह्या अशा बारीक फुडी करून घ्यायच्या. आणि ह्याच्यात पुढला मग हा एक कांदा मी एकदम बारीक चिरून घेतला बघा. हा कांदा ना तेलावरती चांगला परतून घ्यायचा, म्हणजे सगळं पाणी जायला पाहिजे असं. आणि नंतर मग त्याची पाणी टाकून आणि मसाला टाकायचा मालवणी. भाजी करायची आहे. तर मी आता ह्या पद्धतीने हे दोन बटाटे बा छोटे छोटे आणि हे 2 बटाटे चिरून घेते. आणि नंतर फोडणी कशी करायची तुम्हाला दाखवते बघा. असे अलगद अशा छोटे 3 भाग केले त्याचे मी. एकदम छोट्या काचऱ्या करायच्या बघा ह्या पद्धतीने. ते पटकन वाफेवर शिजतात. अगदी 5 मिनिटामध्ये ही भाजी तयार होते पटकन. लहान मुलांना डब्याला सुद्धा द्यायला छान आहे. सगळ्यांना बटाट्याची भाजी अशी केलेली आवडते. कांदा तुम्ही नाही घातलात ना तरी पण छान होते. नुसतं मोहरी आणि जिरं हिंग टाकायचा आणि मसाला टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि त्याच्यावरती ती वाफ देऊन जर झाकण्यावर पाणी ठेवायचं. 5 मिनिटात भाजी तयार होते. तर अशी भाजी आपल्याला चटपट कधी पण कोण आलं किंवा आपल्याला प्रवासाला जायचं असेल तर त्याच्यावर ही आपल्याला अशी भाजी करता येते. आणि राहते चांगली, टिकून पण राहते. पण आपण तेलावर आणि वाफेवर शिजवलं, पाणी आतमध्ये अजिबात घालणार नाहोत. तर अशा प्रकारे हे बघा एका भागाचे 3 भाग करून घेते. आणि अशा पातळ आपण अशा काचऱ्या काढायच्या आहेत. आणि बटाट्याच्या काचऱ्या पण घालतात राहिला. आता तुम्हाला मी फोडणी कशी करायची दाखवते बघा. बटाटी मी हे कापून झाल्यानंतर चांगलं 3-4 वेळा स्वच्छ धुतली, कारण ह्याच्यामध्ये स्टार्च असतं ना, ते सगळं निघून जायला पाहिजे त्याच्यासाठी. आता ही कढई मी गॅसवर तापत ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये मी तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं, आपण कांदा हे करणार आहोत ना म्हणून. भाजून घ्यायचा कांदा. चांगलं तेल तापू दे. हे बघा कढीपत्ता आणलं आहे आमच्या बागेतनं काढून, ताजा, एकदम ताजा कढीपत्ता. त्याच्यामुळे चांगली चव येते. आणखी त्याला 4 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आणि कढीपत्ता. आता तेल तापलं आहे. मी याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालते. हे बघा चांगलं तापलं आहे तेल ना. आता गॅस कमी करायचा, आता जळेल म्हणून. नंतर जिरं घालायचं अर्धा चमचा आणि हिंग अर्धा चमचा. आता कढीपत्ता आणि लसूण घातली आणि हा 1 कांदा चांगला आपण तेलावर हा परतून घ्यायचा. म्हणजे चांगला तो मुरला ना, कारण ही भाजी लवकर शिजते ना बटाट्याची, म्हणून असा हा कांदा तेलावरती चांगला परतून घ्यायचा. आणि नंतर मग काय करायचं, ह्याच्यामध्ये हळद आणि मसाला घालायचा. तर आपण 2 मिनटं हा कांदा तेलावरती चांगला परतून घेऊया. फोडणी छान झाली आहे, सुंदरच एकदम फोडणीचा सुवास यायला लागला आहे बघा. तेल तापलं ना, मोहरी वगैरे चांगली तडतडली, एक सुंदर सुवास येतो त्याचा. कांदा जरा मुरायला हवा ना, म्हणून मी याच्यावर झाकणी ठेवते. 2-3 मिनटं झाली आहे बघा. कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडी पाव चमचा हळद घालणार आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. आपले 4 बटाटे आहेत की नाही, बटाट्याच्या भाजीला मीठ थोडंसं कमी असलं तर छान लागते. आणि हा आमचा मालवणी मसाला आहे ना, तो घालणार आहे. हा बघा, जास्त तिखट नाही करायची, लहान मुलं पण खातात ना आवडीने, म्हणून. हे बघा आता चांगले हे परतून घेतलं की आपण ही बटाटी सांगितले 4 वेळा धुवून घेतलेली आहेत, कारण आतमध्ये सगळं स्टार्च जो असतो ना तो सगळा निघून जायला म्हणून. बघा चांगलं असं गाळून घालायचं. मीठ आपण घातलेलंच आहे. आता मी काय करणार आहे बघा, झाकणीमध्ये पाणी ठेवणार आहे. आणि शक्यतो ही भाजी ना ह्या अशा कढईमध्ये केली किंवा आपली हिंडालियमची कढई असते त्या कढईमध्ये करायची. मी आता ह्याच्यामध्ये काढणार, पण जास्त वेळ ठेवणार नाही. अशी केल्यानंतर मी काढून घेणार आहे, पण ह्याच्यामध्ये केली ना की लागत नाही कढईला, म्हणून ह्या कढईमध्ये मी करणार आहे. तुमच्या जर नॉनस्टिकची कढई असेल किंवा ती हिंडालियमची कढई असेल ना, त्याच्यात केली तरी चालतील. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही. आता हे चांगलं मी ढवळून घेतली. हे बघा, आता हे ताट ठेवणार आहे वरती असं, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. आता 5 मिनटं आपण ही शिजू द्यायची. गॅस मी मीडियम ठेवते, एकदम मोठा नाही बघा, मोठा आहे ना, कमी मीडियम गॅस असा. मी 5 मिनटांनी तुम्हाला दाखवते भाजी. मग बघा 5 मिनटं झाली आहेत बघा. बटाटी शिजली आहे का? थोडीशी. आणि आता आपण काय करतो माहिती, आता कोथिंबीर आणि खोबरं टाकायचं
आणि पाणी नाही ठेवायचं वरती. असंच पण काय करायचं, हे वाफेवर ठेवायचं. किती होणार भाजी तयार. हे बघा शिजली आहे बटाटी, बघा दिसते तुम्हाला. हे चमच्याने अशी मोडते बघा. त्यामुळे थोडंसं खोबरं टाकायचं, जास्त खोबरं टाकायचं आणि चवीपुरती कोथिंबीर. ही भाजी ना चपातीबरोबर आणि घावण्यांबरोबर छानच लागते. ही प्रवासात जायचं असेल ना तर ही भाजी करून घेतेच, कारण जास्त ती आपण ही जास्त पाण्याचा वापर ते केलाच नाही, तेलाचाच वापर केलेला आहे. तर त्याच्यासाठी हे आता मी काय ते ह्याच्यावर झाकण ठेवते आणि 2 मिनटं आणखीन वाफ देते. आता पाणी नाही ठेवत आहे बघा, असंच झाकण ठेवते, पाणी नाही आहे. 2 मिनटाला वाफ देते. बघा 2 मिनटं झाली आहेत बघा. आपली भाजी चांगली सडसडीत अशी बटाट्याची काचऱ्या भाजी तयार झाली आहे. मी आता गॅस बंद करते. बघा, तर अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा, पटकन होणारी आणि सुंदर लागते ही चपाती बरोबर भाजी. बघा मी गॅस काढला आता. तर मित्रांनो, झटपट होणारी आणि माझी अतिशय आवडती अशी बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. याआधी आपल्याला माझ्या बहिणीने चटपटा आलू ही पण भाजी दाखवली आहे. नंतर आईने उकडलेल्या बटाट्याची गोड भाजी दाखवली आहे. तर या दोन्ही भाज्यांच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तेव्हा तुम्ही तेही व्हिडिओ नक्की बघा. आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.